कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी गुणवत्तेमध्ये सुधारणा करून उत्पादन वाढवणं आणि प्रभावी विपणन करणं या विषयाचं योग्य नियोजन केलं तर शेतकऱ्यांना अधिक नफा होईल असं मत कापूस विशेषज्ञ मनीष डागा यांनी व्यक्त केलं. कापसाचं उत्पादन आणि गुणवत्ता सुधारावी तसंच कापसासाठी अधिक किंमत मिळावी यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती इथे आयोजित केलेल्या कापूस उत्पादक शेतकरी मेळाव्यात ते आज बोलत होते. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या या मेळाव्यात कापसामधली जोखीम आणि किमतीच्या व्यवस्थापनावर डागा यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. आम्ही तीन मुख्य उद्देश त्यांना सांगतो. एक आहे उत्पन्न वाढावा. उत्पादन महत्वाचं नाही, उत्पन्न महत्वाचं आहे. इन्क्रीज द यील्ड ते आमचा मुख्य हेतू आहे. आणि गुणवत्ताकडे लक्ष द्या. आपल्याला जे भाव आहे त्याला किंमत मध्ये कशा आपल्याला आपण कन्वर्ट करू शकतो आणि किंमतला आपण व्हॅल्यू मध्ये कशी कन्वर्ट करू शकतो ते उद्देश असला पाहिजेत.